होळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा परब किचन करून. सर्वात पहिला आजचा प्रयोग बसलो निवांत. रेसिपी नाही काय नाही विचार करतास ना. काय विचार करताय? तुमच्या विचारानुसार तुमच्या सोयीनुसार तुम्ही जे म्हणतास आमका काय की तुम्ही रेसिपी पण दाखवतास, त्यात बडबड पण करतास, मध्येच ब्लॉगिंग पण टाकतास, मध्येच कोणाक धरून पण येतास मच्छी मला वेगवेगळा करा. आम्ही काहीतरी एकच बघतो. अशी काय काय लोकांना ता पण आवडता मिक्स केलेला, काय काय लोकांना तावया. म्हणून म्हटलं विचार केलं. सरोज बोलला वहिनी आपण ब्लॉगिंगचा वेगळा करूया आणि रेसिपीचा वेगळा करूया. असं नाहीये की रेसिपीमध्ये नाही केला म्हणून आमचा वेगळा व्हिडिओ असेल तर रेसिपीत मजा नसणार, नाही तर तुम्ही जाशाल ब्लॉगिंगच्याच व्हिडिओ. नाही नाही ती अनाउन्समेंट थांबा जरा, लोकांना येऊ दे ना. स्पेशल अनाउन्समेंट आहे ना, त्यासाठी जरा वाट बघूया. तरी 100 लोक येऊ देत ना, तरी 11-12 जण आहेत. पण ठीक आहे तुमच्यासाठीच खास. कारण कसं होतं, काय काय जणांनी आम्हाला फीडबॅक दिले की तुमच्या रेसिपीज खूप छान असतात, काय काय म्हणतात तुमचे व्लॉगिंग खूप छान असतात. त्याच्यामध्ये काय झालं कन्फ्युजन, काही जणांना व्लॉगिंग पाहिजे, काही जणांना रेसिपी पाहिजे. मग त्या अपेक्षेने येतात ना, सबस्क्राईब करतात म्हणजे फॅमिलीला आपल्या जोडले जातात. ते म्हणतात अरे रेसिपी दाखवतायत, मग आम्हाला व्लॉग बघायचे आहेत, तुम्ही कोण आहात, काय जीवनशैली बघायची. म्हणजे आमची आणखीन मेन म्हणजे सगळ्यात मेन म्हणजे काय आम्ही कोण, आणि आम्ही कसे सणसूद साजरे करतो, आमचे पारंपरिक कसे सणसूद साजरे. महेश गायकवाड म्हणतायत हाय. परब किचन कडून पण तुम्हाला खूप साऱ्या हाय आणि शुभेच्छा. शुभेच्छा धुळीवंदनाच्या. तर काय मग होळी खेळलास की नाही? शिमग्यात कोण कोण गावात असत, जर कोणी लाईव्ह असत तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा शिमग्यात काय मजा केली. त्याचे 2-4 फोटो पण तुम्ही पाठवायला. 2-4 कशाला, भरपूर पाठवा, काही हरकत नाही. आम्ही आमच्या परब किचनवर टाकतो. बोंब मारलेत की नाही शिमग्याची, होळी एक मारतात ना. आणि गाराना नवीन जोडप्या कोण असतात ना त्यांनी आवर्जून फोटो आणि होळीचा तर गावी खूप मजा असते नवीन जोडप्यांची. माझे बाबा सांगायचे, मी लय ऐकलेलं आहे. होय ना, जोडप्याचा फोटो आणि ता. ह्या निहिता शिंदे ताई म्हणतायत हाय हाय हाय. तुम्हाला सुद्धा होळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आमची स्पेशल अनाउन्समेंट ह्या दुर्वांग मध्ये येतोय. आमची स्पेशल अनाउन्समेंट हीच होती की आम्ही एक ब्लॉगिंगचं नवीन चॅनल ओपन करतोय. म्हणजे कसं होईल, ज्यांना रेसिपी बघायचे त्यांनी रेसिपी पण पाहू शकतात, आणि ज्यांना अन्विता परब ताई हॅपी होळी, धुळीवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. पुरणपोळी केलात की नाही आमची? नमस्कार गावाल्यानो, कसे असाल? मजेतच, ते काय विचारायची गोष्ट आहे. तर काय म्हणतो, एक ब्लॉगिंगचं नवीन चॅनल सुरू होत आहे, त्याला स्नेहा सरोजची जोडी असं आम्ही नाव दिलेलं आहे. आता हा जेव्हा अरे श्यामल ताई म्हणतायत नमस्कार नमस्कार, आज जेवण काय? अरे अवंतिता ताईंनी लिहिलेलं आज जेवण काय, पुरणपोळी स्पेशलचं जेवण आहे, नॉनव्हेज नाही आहे. तसं होळीला तेच आमचं कटाची आमटी, पुरणपोळी आणि ह्याची भाजी केलेली, वालाची भाजी. ज्योती ताई म्हणतायत हॅपी होळी. अस्मिता ताई म्हणतायत हॅपी होळी. हाय. अमिता परब म्हणतायत हॅपी होळी हॅपी होळी. खरंच तुमच्या कमेंट वरला लाईव्ह आल्यानंतर खरंच बरं वाटतंय. असं वाटतं आम्ही समोरच बोलतोय. हाय हाय. अक्षू परब म्हणतायत हाय. गावाल्यानो नमस्कार. तुमचा छोटा बाबू कसा आहे? एकदम असा बेडरूम मध्ये असा काय काय चालू असा. त्याची पहिली होळी आहे. अक्षू परब म्हणतायत हॅपी होळी. तुम्हाला पण हॅपी होळी. खूप खूप होळीच्या शुभेच्छा. धुलीवंदनाच्या सुद्धा शुभेच्छा. छान रंगाने रंगून गेलात की नाही त्याचा पण फोटो काढला असेल, काढतात ना, तसं आम्हाला पण पाठवा. आज तुम्ही पण जेवणाला काय केलं? पुरणपोळी मस्त जमायला लागली. उमाताई म्हणतायत पुरणपोळी त्यांना मस्त. आम्हाला पण येत नव्हती. त्या पुरणपोळीना असं म्हणतात ना, शिल्पा ताई म्हणतात हॅपी होळी. पुरणपोळी असं म्हणतात खूप कठीण असते, ज्याला जमते त्याला जमते, पण कसं असतं माहिती, कधीतरी काहीतरी पुरण बिघडतं, पोळी बिघडते. रुपेश परब म्हणतायत हाय. नंतर कधीतरी होतं असं वर खाली, त्याच्यानंतर आपण अनुभवातून पुरणपोळी शिकतो. एकदा बिघडली म्हणून सोडून द्यायचं नाही, कधी कधी होतं. धीर खचायचा नाही, करत जायचं करत जायचं. आता पाडवं पण येतं ना, हो आपलं नवीन वर्ष. पाडव्यात पण करा पुरणपोळी, श्रीखंडपुरी. तुमका होई तर रेसिपी नक्की येत. तरी ही रेसिपी बघा, अजून दुसरी हवी असेल तर सांगा. तर सांगायचा मुद्दा हाच होता की रेसिपी कुठल्या पाहिजे, काय पाहिजे, ब्लॉगिंग मध्ये काय पाहिजे काय नको.
ऋतुजा कुबलताई म्हणताय तुम्ही दोघी मला थँक्यू मस्त थँक्यू. खरंच खूप थँक्यू. आम्हाला तुम्ही पण खूप आवडता. तुमचे फोटो जरा पाठवत आणि काही मला सबस्क्रायबर असे कुठेही मी गेली तरी रस्त्यामध्ये मिळतात, भेटतात, छान आपुलकीने आणि सेल्फी काढायचा आवर्जून म्हणतात. त्या दिवशी एक ताई भेटलेल्या, इथेच राहतात त्या नाला सोपाऱ्याला. पूजा सावंताई म्हणतात काजूची भाजी खाऊ घेते. होय नक्की आहे. पण संपली ना हो. नाही, परत येत ना परत पक्का. येते की जेव्हा मग बोलवतो. हा भार्गवने जोरात आवाज रडायला टाळं सुरुवात सोडल्या ना केली आहे. हा काय झालंय काय माहिती, मामाला बसवलंय. जाऊन बघून येऊ दोन हा तू मिनिटं. बघून ये. मी हा तुम्ही चालू ठेवा. येता आता भार्गव सुद्धा येता. आणखीन काही तुमका प्रश्न विचारूचे असतात तर विचारा. हा हाय ताई, हाय, हॅपी होली, हॅपी होली सगळ्यांना, हॅपी होली. सर्व स्नेहा हॅपी होली. असेच तुम्ही हो हो तुम्ही सांगाल तसेच आम्ही नक्की राहू. हाय ताई केळकर ताई, हाय. भार्गव म्हणली बघा ही माझी आली झिपरी मध्येच. हॅपी होली कर सगळ्यांना. हॅपी होली. हा या झिपरीचे पण आहेत व्हिडिओ. म्हणते मम्मी मी पण आता व्हिडिओ करणार. हा सोनम सॉरी ती म्हणते कानात झुहो सोनम म्हणा. पण आज ते का 2 बो घालूची इच्छा झाली. आता आंघोळ केल्यांना खेळून गेलेला. हाय ताई हॅपी होली. हाय दादा. सावंत काका सावंत पण दादा हाय म्हणतायत. हे बघा माझी चिल्ली पिल्ली लाईव्ह यावं तर मध्ये मध्ये ही बघा अशी चिल्ली पिल्ली येतात. त्या ताई मला नाला सोपाऱ्याला जाते वेळी भेटल्या होत्या. त्यांना माझ्याबरोबर सेल्फी काढायचा होता. खूप आनंद आणि खूप गैरवरून येतं की असा आमचा परब परिवार आहे. हा भक्ती परब पण हाय करतायत. ताई नमस्कार हाय आणि धुलीवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि त्या ताई बोलल्या पण मला वाईट वाटत होतं की त्यांच्याबरोबर मला सेल्फी काढायला मिळाली. नुकतीच माझी बस आली होती आणि ती बस आली होती आणि त्यांच्याबरोबर सेल्फी काढायला मिळाल्या नाही. पण परत मिळाल्या तर नक्की काढेन. हाय पायल ताई, हाय भक्ती चव्हाण, हाय. तुम्हाला सुद्धा धुळीवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. सर दुर्वांग भार्गवने खूपच टाव फोडला. पल्लवी चव्हाण, हाय ताई कशा आहात तुम्ही. होळी खेळलात की नाही आम्हाला नक्की सांगा. बरं वाटतंय तुम्ही असेच आमच्याशी बोलताय ते. आणि काही तुम्हाला प्रश्न असतील तर नक्की विचारा. तुम्हाला आमच्या रेसिपी आवडतात. पायल ताई हाय रेसिपी दाखवा. तवशाची ना तवशाचा टोपातला हा. आणखीन तवशाचे आमचे पातोळे सुद्धा असत. पण तुमका वय असत आता गणपतीच्या सीझन नंतरच तवशी येतात तेव्हा दाखवू. नक्की दाखवू नक्की नक्की. तुम्हाला आणखीन कोणत्या रेसिपी हव्या असतील तर आताही सांगा. नंतर कुठल्या रेसिपीत कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंट छान छान असतात. काकडीच्या तवशा दाखवा. हो हो दाखवणार. गावाक नाही जाऊ. गावाक कसा जाणार. गावी जाऊ का आता पोरांचे दुर्वांची परीक्षा चालू आणि ह्याची पण आता चालू होतली. आता मे महिन्याकच गावी. बरं वाटतं. तुम्ही गावी गेला असाल की नाही. पालखी दारात आमच्या परबांचा मोठा घर दारात पालखी येता. बरा वाटतं. पण तुम्ही अशा आपुलकीने विचारतास आणि आमचे परिवारच असाच तुम्ही. काय प्रश्न असतील तर नक्की विचारा. बरेच दिवसात तुमच्याबरोबर लाईव्ह येणार. नमस्कार ताई नमस्कार. ज्योती ताई सुद्धा तुमच्या काय ग लिहिलंय ते. आमचं गाव श्रावणगाव कणकवलीकडचे आम्ही. हाय ताई भक्ती परब ताई तुमच्या रेसिपी खूप छान असतात. थँक्यू ताई थँक्यू मनापासून थँक्यू. असेच भरभरून तुम्ही सुद्धा कमेंट आणि साथ देत राहा. अशा तुम्हाला चांगल्या आणि छान रेसिपी दाखवायलाच आहोत आम्ही. हाय बोला ना बोला ताई. हॅलो हाय ताई. हाय पायल ताई. अच्छा तुम्ही सुद्धा कणकवलीचे. अरे वा वा वा. बोलले ना आमचा परिवारच आहात तुम्ही. कणकवलीचे असू दे श्रावण नाव फोडता जातो. मगासपासून रवलो बराच खेळलो. आता काय ऐकण्यात लतलो नाही. हा तर स्पेशल अनाउन्समेंट हीच होती की आमचा स्नेहा सरोजची जोडी म्हणून ब्लॉगिंग चॅनल येताना त्याची लिंक खाली देते. ते पण तुम्ही बघत जा. म्हणजे ज्यांना रेसिपी चॅनल आवडतं त्यांच्यासाठी परब किचन तर असाच. आणि ज्यांका ब्लॉगिंग म्हणजे आमची मुलं कोण आम्ही त्यांच्यावर कसा वेळ घालवतो किंवा मेन रावलाच गो आम्ही जावा असो. हा नाही बहिणी सख्या जावा या मोठ्या सख्या जावा. मी मी 1 नंबर ही 3 नंबर
आणि बघा मागे मागे. दिसता ना ही बघा बोटाकडे ता अंजली ता 2 नंबर 3 भावा आणि 3 जावा अशी अशी आहो. आणि प्रश्न होता ते गाव कोणतं ते दिलं. गाव आमचं श्रावण गाव. त्याच्यानंतर भरपूर जण विचारत राहतात की सरोज रेसिपी दाखवत नाही काय. ह्याच्या अगोदर तीच सिस्टम होती, एक रेसिपी वहिनी दाखवायच्या, एक मी तेव्हा या दाखवायची. कामावर जायचा. हा. त्याच्यानंतर मग जॉब सुटलो, म्हणजे लॉकडाऊन नंतर जॉब सुटलो, मग ह्या काय करू लागला, नवरो कामावर गेलो की आमच्या रेसिपीचा चॅनल थोडा थक झालेला मग या मला आता आपण करूया वहिनी, तर म्हणजे चालेल आपण तू शूटिंग कर, कारण ते असल्याशिवाय आमचे व्हायचं नाही, त्यामुळे आमचा चॅनल त्यामुळे थक्क पडलेला. बंद झाले. तू आपलं कॅमेरा धर, तुझे व्हिडिओ मी करते, माझे व्हिडिओ तू कर, असा करून मग ता आवडत गेला तुमका. आणि मेन म्हणजे तुमका आवडलं तो आमचा वंशाचा व्हिडिओ, तो तिथूनच आमच्या चॅनलला उभा राहिली आणि खूप बरा वाटला. भरपूर लोक कनेक्ट झाले आणि भरपूर आनंद पण झालो. आणि त्या आनंदात भर म्हणजे आमका मिळाला सिल्वर पे बटन. दिसता वाईस दिसता बघा. हाय हेमलता ताई म्हणतायत. हाय हाय ताई. हा, तर ती स्टोरी अशी होती. मग त्याच्यापासून काय झालं की मी शूट करते, वहिनी रेसिपी दाखवतात. मग त्याच्यानंतर मी म्हटलं चल मी पण मध्ये मध्ये येते, कारण नुसती रेसिपी बघू कोणाक आवडतात, जरा जरा मजा कोणाकोणाक तास सुद्धा आवडत नाही, पण आम्ही एवढं लक्ष देत नाही. त्यांना पण त्या कारणान का होईना आमची रेसिपी तर बघतात. बडबड पण बघू दे, रेसिपी पण बघू दे, आवडो या नाही आवडो तो तुमच्या मनाचा प्रश्न, पण आमका आवडता तुम्ही बघता शकता. तसं झालं नाही तर ह्याच्या अगोदरचं जर तुम्ही 2018 पासून आमचं चॅनल आहे ना, त्याच्या अगोदर जर तुम्ही मागचे व्हिडिओ बघितले तर त्याच्यात माझ्या रेसिपी असतात वेगवेगळे. हा, स्नेहल परब म्हणतायत हाय, तुमचा व्हिडिओ खूप छान असतात. खरंच थँक्यू सो मच. थँक्यू. तुमची पण कमेंट खूप छान वाटली. तर तसंच होतं. अगोदर मी शूट म्हणजे माझे मिस्टर करायचे किंवा बहिणी करायची किंवा मी करायची आणि एकमेकींचे करायचो. मग ते एकटे एकटीचेच असायचे. मग नंतर बोलले काहीतरी प्रश्नाक उत्तर, माका तर बडबड करूची सवय असा तुमका चांगलाच माहिती आहे. मग मी सरोजाक बोलले बोलत जा की त्या बरा वाटतं माका पण आणि त्या ऐकणाऱ्यांका पण बरा वाटत, आपण करून तर बघूया. मग तसा झाला. मग ह्या मीठ टाकल्यावर काय होतं सरोज, मग सरोज म्हणता हा वहिनी असा काय झाला मग म्हटलं तर आवडूक पण लागला तुमका सगळ्यांका. तर म्हटलं चल आता आपण अशीच दोघांची बातचीत करूनच रेसिपी करूया ना, मध्ये मध्ये येऊन तर करू काय झालं. मग ते वंशाच्या व्हिडिओ पासून असं आमका समजायला लागला की अरे तुमका जाणून घ्यायची खूप इच्छा असता की सण जे परंपरेने आहेत ना ते कसे साजरे केले जातात. कारण काय काय जणांची नवीन लग्न झालेली त्यांना माहिती नव्हतं की वंसो कसं भरतं. कोणाक सासू सासरे नसतं, ते एकटेच असतं. दुखती असली तरी ते सांगणारी कोण नसतं. मग ह्या चॅनल नुसार तुमका आमच्या जोपर्यंत माहिती आहे ना, आणि असं तरी आमचे होत अजून काका काकी सासू सासरे सगळे त्यांना विचारून तुमच्यापर्यंत ती माहिती आम्ही पोहोचवतो. म्हणजे आपल्या मालवणी लोकांची परंपरा कशी आहे, काय करतात, कसा. पूजा सावंताई म्हणतात आपली भाषा एका गावता. आपण सगळ्यांना आवडतं, पण कोण कोण मध्ये म्हणतात मध्ये मध्ये मराठी हिंदी पण बोलत चला. म्हणजे त्या बाकीच्यांका पण आवडतं ऐकू, पण काय काय लोकांना समजत नाही. पण आमका माका कशी मालवणी सुटली ना, ती आता दारच सुटली आहे मालवणीची. कॅमेरा ऑन झालं की थांबा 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 करावं लागतं. अरे थांबा इथे पाऊस द्या, इथे व्हिडिओ रेकॉर्ड नाही झालाय, आवाज रेकॉर्ड नाही झालाय, पण त्या म्हणतात ना पण तुमका आवडता ना. गीता ताई म्हणताय नमस्कार. नमस्कार तुम्हाला पण. ताई वहिनी काकी मामी मावशी सगळे आमच्या नात्यातलेच आहेत ना, ते सगळे नातेवाईक परिवारच आमचा तो. हा, तर सांगायचा मुद्दा तोच होता की काय काय जणांना ते आवडतं, काय काय जणांना आमच्याबद्दल खूप प्रश्न आहेत की आम्ही खय राहतो, आम्ही विरारला राहतो, मनवेल पाडा. गीता रड कसे आहात तुम्ही? मस्त मस्त मस्त. मनवेल पाड्याक राहतो. प्रभाती ताई म्हणतायत हो आवडतात. हा तर आम्ही मनवेल पाडा विरार ईस्टला राहतो. आणि त्याच्यानंतर अजून प्रश्न आम्ही सख्या जावा सांगितलं, आमचं गाव सांगितलं. त्याच्यानंतर तुमचा असा प्रश्न असतो की सरोज काय करत नाही, तर त्याचं उत्तर पण दिलं. आणि आम्ही एकत्रच राहतो, फक्त समोरासमोर आता राहतो जागेच्या नुसार. जागेनुसार आता समोरासमोर. पहिले आम्ही एकत्रच कुटुंब. ती सुद्धा जाव, ती बघा फिंगर ज्योती दावळी म्हणतात मालवणी मसाला रेसिपी दाखवा प्लीज. ते मालवणी मसाल्याचं काय माहिती आता तुमका खरं आता सांगताय. मालवणी मसाला आम्ही रेसिपी नाही दाखवू, कारण आम्ही तो मसाला विकतो. आणि जर आम्ही ती रेसिपी दाखवली तर आमच्याकडनं म्हणजे ती बोलतात ना आपला बिझनेस थोडा लपवून ठेवायचा असतो. हे खरं ते सांगतो. म्हणजे नाहीतर आम्हाला ते खोटं नाही दाखवायचंय की बाबा आम्ही हे वापरतो आणि आम्ही व्हिडिओमध्ये वेगळं काहीतरी दाखवू. मग ते तुमच्या बरोबर
चीट केल्यासारखं होईल, म्हणजे बोलतात ना खोटं बोलल्यासारखं होईल. त्याच्यामुळे बिझनेसच्या उद्देशाने आम्ही ती रेसिपी दाखवणार नाही. पण इन फ्युचर कधी जर वाटलं की शेअर करावी तर नक्की शेअर करू. पण सध्या खोटं न बोलण्यासाठी आम्ही ते दाखवणार नाही. आय होप तुम्हाला समजेल की कुणाचंही म्हणतात ना खोटं बोलून ती व्हिडिओ जस्ट आम्ही दाखवायचा प्रयत्न करू. सध्या तरी आम्ही जास्त क्वांटिटी मध्ये करतो. तो घरी तो प्रकार करता येणार नाहीये. ज्या वेळेला होईल ना पॉसिबल त्यावेळेला आम्ही नक्की दाखवायचा प्रयत्न करू. आणि तुम्हाला नाराज नाही करत. काय काय जण व्हिडिओ वेगळं दाखवतात. त्याच्यानंतर स्नेहल परब म्हणतायत मालवणी बोलतात त्यामुळे गावची फील होते. खरं गावाला पण किती छान आणि आपण समोरासमोर बोलतो. खरंच समोरासमोर बोलतो. सांगायचा मुद्दा तोच आहे की खोटं बोलून एखादा व्हिडिओ लाखो मध्ये मिलियन्स मध्ये घेऊन आमच्या रेसिपी सुद्धा आम्ही तशाच करतो. तायडे ताई म्हणतायत ओके पण नक्की दाखवा प्लीज. त्याचाच प्रश्न होता. हा तर मिलियन्स मध्ये व्हिडिओ केला ना तुम्ही एकदा बघालो पण तो तुमचा विश्वास कायमचा तुटला जाईल आणि तुम्ही दुसऱ्यांदा आमच्या चॅनलवर नक्की येणार नाही हे मला पण वाटतं. कारण खोटं बोलून कुठलीही गोष्ट कमावण्याला अर्थ नसतो. मग ते व्ह्यूज का असेना किंवा पैसे का आम्ही रेसिपी सुद्धा बिघडलेली पण दाखवतो. हे बघा या चुकला मी खायच्या ताई बोलले कोथंबीर आणली तेव्हा फ्रेश होती. शूट करू करता करता तीच चिघळली. श्रीकांत म्हणतात गावच्या आठवणी सांगा. गावच्या आठवणी ते मगापासून दोनदा बोलले गावच्या आठवणी सांगा. खूपच छान. हा गावची आठवण तुम्हाला आता सांगतात. आता गावी म्हटल्यावर आम्ही सगळी एकत्रच जातो. तिकटीचो आधी टिकटी पासून प्रश्न येतात. गावी जायचा आमका तिकीट गावना नाही. आमची कोकणची रेल्वे नेहमी फुल असता आणि पोरांका घेऊन जावचा त्या जनरल डब्यामधून बाबा नको असा वाटता. कधीतरी अडी अडचणी म्हणतात ना आता काय पर्यायच नाही मग जनरल डब्बो. आणि आमच्या घरात असा गावी मे महिन्यात जावता तर एप्रिल मध्ये सगळे तयार होतले. त्याच्या आधी कोण नाही. म्हणजे म्हणतात पाऊस पडूच्या आधी बावडी पोचूचं काम नाही तुमका खरं सांगताय. आणि गावी गेली काय खरंच एवढी मजा येते ना. गणपती गेला ना 11 दिवस गणपती सगळीकडे हिरवळ तवशी आणि तिकडची शेतामधली आपली पिकवलेली भाजी आणि त्याचे व्हिडिओ करायला पण मजा. आणि आमचे गावचे पण व्हिडिओ असत गावी गेलेले 10-12 व्हिडिओ तरी आम्ही गावी केलेले होत. सरोजने पण केल्या नव्हत गावच्या पुतण्यांका घेऊन आणि मी सुद्धा गावी म्हणजे मेन म्हणजे आमचं जे घर आहे ना म्हणजे सासरचा कणकवलीत आचऱ्यापासून 16 किलोमीटर श्रावणगाव. तुम्ही रंग खेळलात ना. खेळलो थोडा. हा तर गावी कसं आहे म्हणजे श्रावणगाव आमचं मातीचं घर आहे. खरं सांगायचं तर ते जुनं आहे एकदम आणि त्याच्यात जायची मजा एवढी आहे ना काय विचारू नका. आणि अजूनही आमच्या गावी चुलीवर जेवण बनवलं जातो. गॅस हा प्रकार नाहीये. आता कुठे गोबर गॅस घेतला. आमच्या गावी मी लग्न होऊन इलय ना तर बघितलं ही शेणाची सारवलेली मशीन असं. भार्गव कसा आहे रडतोय त्याला थोडा दूध देऊन इला ब्रेक मध्ये आणि शेणाची सारवलेली मशीन आणि चूल आणि नाही जमीन सॉरी आणि त्या मडक्या त्या चुलीवर मडक्या बघून ह्या मडक्यात काय करतो तर बघते तर उकडो तांदळाचा भात. आणि मग मी म्हणलं ह्यो भात ह्याच्यात किती ह्यांच्याकडे टोपा होत ना. माका प्रश्न नवीन लग्न झाल्यावर. आणि मग म्हणतायत मला तुमचा आवाज खूप आवडतो. आता तुमचं म्हणजे कोणाचो गाण्याचो हेचो माझो की भार्गवचो. एका ताईने कमेंट छान लिहिलेलं भार्गवला तानसेन सारखा आवाज. त्याला त्याचे व्हिडिओ आवडतील. त्याने जेव्हा जेवायला सुरुवात करेल ना त्याच्या रेसिपी आम्ही नक्की टाकू. हॅपी होळी. सुमेधा त्याच्यानंतर तर मडक्या बघून म्हटलं उकड्यात आणले आणि मग माका साशेन दिल्याने गो साडी आंघोळ झाली ना ती पेज खाऊ. मी मला खा कशी पेज पितात ना. तुम्ही एखादी काढलेली रांगोळी पाठव. हो नक्की पाठव. पेज पितात पण गावात मालवणीमध्ये काय म्हणतात वाय फुटी चाय तरी खाऊन जा म्हणजे काय पिऊन जा. स्नेहल परब म्हणतात आमचं गाव तुमच्या जवळच आहे. ओके ओके आमच्या गावी आम्ही गेलो तर नक्की कळू. तुम्ही आमच्या गावी या आम्ही येऊ तुम्हाला भेटायला. असे मालवणी भाषेमधल्या गमती जमते. जसं मॉप माझं लग्न झालं मी सावंतवाडीकडचा आणि मी आईला आणि ह्या वहिनी बोलतात सासून सांगल्यात मी पीठ एवढं सांभाळलंय. त्या बहिणी बोलतात सासू म्हणता एवढूसा काय पीठ मळल्या मॉप पीठ मळ. म्हटलं मॉप म्हणजे मला तो रेसिपी विचारतायत काय आणि स्नेहाची रेसिपी. अच्छा थंडाईची रेसिपी. तर तो मॉप म्हणजे मला नंतर कळ. मला वाटलं मॉप म्हणजे ते मारतात ना राधी पुसूचं मॉप. नंतर कळलं
खूप म्हणजे खूप. ज्योतिताई म्हणता हॅपी अॅनिव्हर्सरी. अरे हा उद्या वुमेन्स डे आहे. हो 8 मार्च आपला स्वतःचा. म्हणूनच सरोजाक सुचला वाटतं आज जाऊया लाईव्ह सगळ्या बायकांबरोबर. आणि उद्यापासून आपलं जे स्नेहा सरोजची जोडी जी आहे ना चॅनल ते सुरू होतं वुमेन्स डे स्पेशल. त्याच्यावर आता बघूया वुमेन्स डे साठी एक स्पेशल ब्लॉग करता येईल का. तुम्ही पुण्याला कधी येणार तर सांगा. हा आलो तर नक्की सांगू. आहे पुण्याला पण आमच्या मामाच्या सुनेची आहेत बाहेर जायची इच्छा आहे भरपूर. बघू कधी योग येतोय. म्हणतात मी पण मालवणी चेडू. हो आम्ही पण मालवणी चेडवा. हा नंतर शंकर कांबळे म्हणतात ताई एकदा गाणे तुमच्या आवाजात. चला एक गाणं बोला. होली केली दुसरा हिंदी गाणं नको आपण मराठी गाणं गाऊ. मराठी गाणं गाऊ. चला गाव. 1 2 आलाप देऊ. थांब गो खायचा तर आठवू तर दे तोपर्यंत दुसरा काहीतरी गाणी होत. हा मराठी कित्याक नाही. सायली ताई म्हणतायत भार्गवला आपण दाखवा. हा नक्की दाखवा. आता सांगितलं ना जसं आम्ही तो ब्लॉगिंग करणार होतो आता 6 महिने होते तेव्हा त्याची पहिली उष्टावळचा व्हिडिओ येतलोच. तो बघा म्हणजे लहान पोरांका कोणाक काय काय कसा भरवायचा कसा करायचा तर आपण आम्ही दाखवतो. काय काय जणांना माहिती नसता कसं. माका सुद्धा काय जण की त्या माका सुद्धा नाही माहिती की बाबा एकदम असं पेज कशी बनवायची. म्हणजे त्याच्या ह्याला नलिका कशी खूप बारीक असते ना लहान मुलांची. किडन्या पण खूप छोट्या असतात त्याच्यामुळे किती प्रमाणात पाणी पाजायचं किती पाणी पाजू नये जास्त. कारण त्यांची किडनी तेवढं पाणी फ्लश आउट नाही करत ना. म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या पण टिप्स आम्ही देऊ. तो व्हिडिओ आता लवकर. आता सध्या 5वाचा 6व्या महिन्यात तो व्हिडिओ नक्की पडतो. चेहरा पण दाखवू. त्याचा चेहरा पण दाखवला हरकत नाही. काळजी तुम्ही आमचीच असा आमची काय नजर लागायची नाही. प्राचीताई म्हणतात मीटअप ठेवा ना. हो नक्की ठेवू. तुम्ही आता रोज लाईव्ह वर येणार का. ते रोज नाही वुमेन्स डे ला उद्या यायचा प्रयत्न आहे. आणि गाणं बोला गाणं सांगते. रंग तो श्याम रंग पाहुनी नजर भिरभिरते ऐकून ताल विसरून बाण ही वाट कुणाची बघते. या सप्तरंगांच्या तालेवरुनी साध ऐकुनी होई. राधा ही बावरी हरीची राधा ही बावरी. मेकअपचे टिप्स आम्हीच थोडा कमी मेकअप करतो. वाटतं का आम्ही मेकअप करून बसलो. मी तर आधी लिपस्टिक पण लावत नव्हते तर माका सरोज आणि ते भावजी म्हणूक लागले वहिनी जरा होटाला लिपस्टिक लावा थोडीशी पावडर लावा. कसेच उभे राहतास. नाही पण करू थोडा मोठा धातूर मातूर मेकअप. आणि दोघींचं नाही तुम्ही जावांची जोडी खूप छान आहे. थँक्यू. मी तुमचा व्हिडिओ बघते तुमचं बोलणं खूप आवडलं. थँक्यू. हा तर राधा ही बावरी हे गाणं ऐकून ना शपथ सांगते माझ्या अंगावर नेहमी काटा येतो. सगळ्यात फेवरेट गाणं. तो रंगाचाच गाणं होता. रंगात गाणं तुम्हाला पण आवडत असेल ना नक्की कमेंट करून. आवाज छान आहे तुमचा. थँक्यू. गीताताई म्हणतात. आणि अशा काही काही ताई आहेत ना ज्या नेहमी कमेंट करतात खाली. आणि जे नाही करत आवडतात आणि अशाच कमेंट करत अशाच कमेंट करत जा. काय काय थँक्यू स्नेहल परब. आणि जे नाही करत त्यांच्याबद्दल राग नाही पण करायचा प्रयत्न करायचा. तुम्हाला एखादी टिप्स आवडली आणि आमचं काय नाही आवडलं ना तरी तुम्ही हक्काने कमेंट मध्ये सांगू शकता की हे तुमचं चुकलंय हे आवडलं. आम्ही रागवणार नाही. कोणी चूक सांगितली ना तर मला राग येत नाही. आपल्याला आई ओरडत असते टीचर ओरडत असते आपण कधी रागवतो का. तसं मला तुम्हीही सांगताना तो राग येत नाही. मला काय सरोजला काय आम्हाला राग येत नाही. पण स्नेहा ओके स्नेहा माझी भावाची बायको पण ती पण स्नेहा आहे. दोघी स्नेहा. तिचा व्हिडिओ मी टाकलेला ओट भरणीचा. तिचं पण नाव स्नेहा. लोकांना वाटलं स्नेहा प्रेग्नेंट आहे की काय कन्फ्युज झाले. ती पण एक गोष्ट होती. पण सगळी म्हणत होती स्नेहाकडे गुड न्यूज आहे काय. परब म्हणताय खूप छान आवाज आहे तो. थँक्यू. तर ती स्नेहाचा व्हिडिओ टाकल्यावर काय काय जणांना वाटलं स्नेहा परब म्हणते स्नेहा बरोबर हाय केलाय. तुम्ही कधीपासून लाईव्ह येत आहे. आजच पहिला प्रयत्न केला ते पण आमचं चालू होतं की काय कसं यायचं नाही. फर्स्ट टाइम असतो ना. मी काय बोलली पहिली चूक सगळी माफ असते. पहिली पुरणपोळी करत तरी माफ. तर तेच आहे स्नेहा नाव थोडं कॉमन पण आहे. प्राची म्हणतात मला स्नेहाचं पूर्वीच छान गाणं आहे. शिवानी पेडणेकर म्हणताय मला तुमचं बहिणी सांगतायत पप्पांना सांगतं पाणी आलं. सॉरी कारण विरारला पाण्याचा प्रॉब्लेम आहे
त्यामुळे तुमच्यापासून काय लपवायचं. आता आमच्याकडे अर्धा तास पाणी येतं, ते पाणी भरायलाच पाहिजे. हा म्हणून 9 वाजता ते मगाशी मला सांगत 8 वाजता हो, तुम्ही आमच्या घरातलेच परिवार आहात. तुम्ही सुद्धा खूप बरं वाटतं. कधी रस्त्यात भेटले तरी आम्ही परिवारासारखेच अगदी मिठी वगैरे मारून स्वागत करतो. त्याच्यामुळेच आम्ही ठरवलं की आम्ही ते ब्लॉगिंगचं चॅनल सुरू करतो. आणि मला खूप सबस्क्रायबर भेटतात, त्यांची नावं विचारायला वेळही नसतो. मला खूप आवडतात. थँक्यू ताई. स्वाती तेली ताई म्हणतायत. हा तर आता तुम्हाला आमच्या खूप जवळ आणतो थोडंसं, म्हणजे आमच्या गोष्टी आमच्या ताई लाईव्ह येत राहा. हो नक्की. थँक्यू. गीता राठोडला पण थँक्यू लाईक केल्याबद्दल. तुमचा तुम्ही कुठे राहता? अरे आम्ही विरारला राहतो. विरारला पाण्याचा प्रॉब्लेम खूप आहे. काही मला तुमचा व्हिडिओ कोणाकडे सोल्युशन असेल ना तर नक्की सांगा. आवडतात स्पेशल तुमच्या रोजच्या. नमस्कार ताई. जीवन ताई म्हणताय. नमस्कार. नाव नाही लिहिलंय, गेमिंग म्हणून कोणता तरी आयडी आहे. आमचा रस्सा फोडून ही रेसिपी माझ्या मुलाची फेवरेट आहे. काय अंड्याचा रस्सा फोडून? हो आमची पण, माझ्या पण मुलीची रेसिपी खूप मस्त फेवरेट वाटते. आहे. तुम्ही लाईव्ह आला आहात. थँक्यू ताई पेडणेकर ताई. हा तर तेच होतं की कुणाकडे सोल्युशन असेल तर सांगा ताई. उद्यासाठी हॅपी वुमन्स डे. हो उद्या लाईव्ह येऊ ना आणि हॅपी वुमन्स डे येऊ. 15 मिनिटासाठी 10 मिनिटासाठी का नाही पण नक्की लाईव्ह येऊ. नक्की लाईव्ह. हा तुम्हाला टायमिंग देतो कधी लाईव्ह येणार. गाणं तरी बोलू. हा वुमन्स डे स्पेशल. आणि तुमच्याकडे काही प्रश्न असतील ते सुद्धा घेऊन या. आम्ही त्याची उत्तरं आमच्या परीने द्यायचं प्रयत्न नक्की करू. तुमचे जे प्रश्न असतील. वुमेन्स डे म्हणजे आपल्या महिलांचा दिवस आहे ना, त्याच्यासाठी आपलं जे रेसिपीचे चॅनल ते महिलांचंच आहे. समोरासमोर बोलण्यासारखं वाटतंय. हो उद्या या. नक्की उद्या येतो. आता आपल्याकडे अर्धा तास होत आलेला आहे, तर आता ती स्नेहा सरोची जोडी लॉगिंग जे तुम्हाला सांगितलं ते तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी चॅनल पण चालू राहील, लॉगिंग पण चालेल. इकडे कधी व्हिडिओ येतील, तिकडे कधी व्हिडिओ येतील. दोन्ही चॅनलला तुम्ही सपोर्ट करा. जसं परब किचनला आतापर्यंत सपोर्ट केला तसं त्या चॅनललाही खूप भरभरून प्रेम द्या, सपोर्ट करा. आवडतं की नाही ते पण सांगा आणि काय इम्प्रूव्हमेंट केली पाहिजे ते पण सांगा. आणि तुम्हाला कोणत्या रेसिपी हव्या आहेत कोकणातल्या त्या पण सांगा. म्हणजे कसं आम्ही आता गावी गेलो तर आम्ही करू. तिकीट कोणाकडे असतील तिकीट किंवा कोण काढून देत असेल ते नक्की सांगा. गावी गेलो तर नक्की व्हिडिओ करू. आणि आमच्या गावच्या पण काय काय आहेत आठवणी त्या शेअर करू. बघा आता ह्या सायली ताई म्हणतात ब्लॉगिंग करा. हा ब्लॉगिंग करणार त्या व्हिडिओ आम्ही शेअर करू. गावच्या आमच्या खूप छान छान गोष्टी आहेत, बघण्यासारख्या आहेत आणि ऐकण्यासारख्या आहेत. आणि व्यवस्थित अगदी हॅपी होली. वुमन्स डे. हॅपी वुमन्स डे. श्रद्धा पवार ताई म्हणता अरे आता उद्या तर यावंच लागेल. एवढ्या सगळ्यांनी वुमेन्स डे, वुमेन्स पॉवर दाखवायला नको का? बरोबर की हा. नाहीतर ते काय होणार, सगळी कामं करायची. मी तुमच्या रेसिपी फॉलो करते. हा तसं तुम्ही आमचे ब्लॉगिंग चॅनल पण फॉलो करा रेसिपी सोबत. त्यासाठीच आम्ही आज इथे बसलो आहे की आम्ही नवीन चॅनल करतोय तुमच्यासाठीच खास. हा ज्यांना रेसिपी बघायच्या रेसिपी आणि सुद्धा मजा मस्ती सगळं असणार आहे. जसं तिथे असणार आहे तसंच तिथे असणार आहे. नाहीतर मगाशीच मी म्हणाले तास सोडून हवे जातला. उद्या वेळ काढून येतो नट्टाफट्टा एकाचं पेपर या शाळेत जातला. त्याच्या मधल्या वेळेत बघूया दुपारच्या वेळेत. नमस्कार ताई, तुम्हाला होळीच्या शुभेच्छा. तुम्हाला पण दुबईला या ताई. अरे दुबईला बापरे. येतलो आपुलकीने बोलावलास ना, खूप बरा वाटला. पोचलो. पहिला पासपोर्ट काढावा लागेल मग येतलो. अजून थोड्याचे प्रश्न आहेत नक्की. आता लाईव्ह वरून जायची वेळ आली आहे. म्हणजे जवळजवळ तुमच्याबरोबर किती बोलला तरी आमका कमीच वाटतं. नाही खरंच खूप बरं वाटलं. असं वाटलं ना की बाबा लाईव्ह यायला पाहिजे. त्याच्याकडून कसं खूप जवळ आल्यासारखं वाटतं. हॅपी होळी दोघींना पण. दोघींना आणि आमची मेन बोलतात ना जावाजावांची जोडी कशी वाटते हे पण तुम्ही सांगितलं. भरपूर जण सांगतात. हा उद्या तुम्ही कोणती रेसिपी करणार आहात ठरवलं नाहीये. वुमन्स डे ला आता बघू. मी सांगितलं ना, याक शाळेत जातो, एकाची परीक्षा आहे, याक दुपारी जाताला, सकाळी जाताला. वेळात वेळ काढून शॉर्टकट काय रेसिपी असतात तर नक्की दाखवू लाईव्ह करता. आणि गोव्याचे गोव्याचे तुम्ही गोव्याचे. हा गोवा पण जवळ आहे, काय जास्त लांब नाही. तसं 3-4 तासाचा प्रवास आहे. आता एरोप्लेन चालू झाला डायरेक्ट गोव्या कुत्रू गोया. शिमगो कसं झालं? शिमगो मस्त गावात जाऊन बोंब कोणी मारल्या ती नक्की सांगा. शिमग्यात देव बाहेर येतात ना आपले मंदिरामधले आणि पूर्ण गाव फिरतात आणि शिमग्याची बोंब मारतात आणि पॉश मागतात. पॉश हो प्रकार काय असतं माहिती आहे वहिनी तुमका? काय करतात सगळे होळी खेळतात आणि गावातली 4-5 जण किंवा 10-12 जण जे पण असतली ना ते दरवाजावर येतली, टाळी वाजयतली किंवा नाटकं करतली. काय म्हणजे दशावतारी
काही रूप घेतात, नाचन बिचन दाखवतात आणि ते पैसे मागतात म्हणजे पॉश. आणि त्या पैशात मग ती काय करू का तर ती सोंगा येतं, तो सोंगा येतं दशाव्रतात, ती सोंगा येतं, ती नाचतं. हा आणि पॉश मागतात म्हणजे पैसे मागतात. पैसे मागतात. खूप छान आहे तुम्ही दोघी, कोणाची नजर न लागू करत. थँक्यू. नाही लागणार, नाही लागणार. आपल्या माणसांची कधी नजर लागता काय? कोणाचीच नाही लागत. आणि ती नजर उतरवायची असते, ते आम्ही उतरवू, नाही तशी लागतच नाही. नाही हो लागत तुम्ही. आणि आम्ही कधी भांडतो थोडा ते पण दाखवतो ना. कधी कधी आमचे वाद पण होतात. हो वहिनी रेसिपी अशी नाही शूट करायची, हो वहिनी थांबा 5 मिनिटं, हो तुम्ही अगोदरच बोललात, हो वहिनी फोडणी टाकायचा शॉट नाही घेतला. रोंबाट येतो, हा रोंबाट येतो. गाववाल्यांना नमस्कार. चला आता पाण्याचा वेळ झालाय, तिला सारखे सारखे वहिनीचे मिस्टर कॉल करतात. हे बघा सोनम घेऊनच आली. आता आम्ही जातो लाईव्ह वरून. बाय बाय.